हाय बाळांनो, एन्जॉय फिजिक्स विथ मनोज बंद चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण ॲप्लिकेशन्स ऑफ गॉस लॉचा शेवटचा पॉईंट बघणार आहोत. आजच्या लेक्चरमध्ये आपण गॉस लॉ यूज करणार आहोत, वापरणार आहोत. कशासाठी? सगळ्यात अगोदर एक छोटीशी गोष्ट सांगेल. आजचा जो पॉईंट आहे आपल्या स्टेट बोर्डाच्या बुकमध्ये नाही आहे, त्याच्यामुळे बरीच मुलं कन्फ्यूज होतील. पण आपण बाकीच्या ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आहेत त्याचा विचार करून आजचा आपण हा पॉईंट घेतोय. तर बुकमध्ये नाही, आपल्या स्टेट बोर्डाच्या. लक्षात आलं असेल मला काय म्हणायचं. असं तर आज आपल्याला गॉस लॉ यूज करायचा आहे. आता मागचे 3 लेक्चर आपण गॉस लॉ कंटिन्युअसली यूज करतोय. आता हे सांगायचं का कशासाठी? लास्ट लेक्चर सारखं ऑब्विसली इलेक्ट्रिक फील्ड शोधण्यासाठी. आता इलेक्ट्रिक फील्ड शोधायची. मग कुठे शोधायची हा मोठा प्रश्न असेल. तर आता बघा, आपल्याला आज इलेक्ट्रिक फील्ड शोधायचे आणि त्यासाठी आपला चार्ज जो आहे तो बाळांनो एका स्फिअर मध्ये आहे. कन्फ्यूज व्हायचं नाही. आपल्याला आपण याच्या अगोदर जे पाहिलं होतं तो एक बॉल लाईक स्ट्रक्चर, आपण त्याला हॉलो स्फिअर म्हटलं होतं. आज आपण सॉलिड स्फिअर बघतोय. लाडू म्हटल्यानंतर लक्षात आलं असेल सॉलिड स्ट्रक्चर बघतोय. आणि सॉलिड स्ट्रक्चर म्हटल्यानंतर आतमध्ये इथं हा पूर्ण पार्ट हा भरलेला आहे. आणि हा पूर्ण भरलेला आहे म्हटल्यानंतर आपल्याला याचं ऑब्विसली व्हॉल्यूम बघावं लागणार आहे. असं तर सॉलिड स्फिअर इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी शोधायचे ड्यू टू ए सॉलिड चार्ज्ड स्फिअर. पण हा जो स्फिअर जो आहे तो नॉन कंडक्टिंग आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स मध्ये ज्यावेळेस क्वेश्चन्स बघाल तुम्ही, नॉन कंडक्टिंग असेल, कंडक्टिंग असेल, कंपॅरिझन आलं पाहिजे आपल्याला. तर नॉन कंडक्टिंग आणि हा पॉइंट झाल्यानंतर आपण कंडक्टिंग असेल तर आपला फॉर्म्युला, आपली कन्सेप्ट कशी बदलणार आहे ते पण बघणार आहोत आपण. तर बघा, आजचा पॉइंट लक्षात आला असेल. सॉलिड स्फिअर आहे आपल्याकडे आणि हा जो सॉलिड स्फिअर आहे हा नॉन कंडक्टिंग आहे. नॉन कंडक्टिंग सॉलिड स्फिअर आहे आपला. आणि हा चार्ज आहे, म्हणजे ऑब्विसली याच्यामध्ये हा चार्ज भरलेला आहे. तो ऑब्विसली कसा असायला हवा? तर आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे तो युनिफॉर्मलीच असायला हवा. कारण इथं लपलेला आहे, सांगितलेलं आहे गॉस लॉ कधी हेल्पफुल आहे. युनिफॉर्म चार्ज आहे याच्यामध्ये आणि हा जो स्फिअर आहे हा सॉलिड आहे. तर आज आपण काय करणार आहोत हे लक्षात आलं असेल. मग जर आपल्याकडे हा स्फिअर असेल, इलेक्ट्रिक फील्ड शोधायचे आणि आणखी सोपं काम करूया आपण. हा इलेक्ट्रोस्टॅटिक्स थोडासा बाजूला ठेवूया. आपण आपला क्लासिकल मेकॅनिक्स कडे जाऊया आणि ग्रॅव्हिटेशनचा थोडासा पार्ट घेऊया. बघा, ही आपली पृथ्वी आहे. ही पूर्ण पृथ्वी आहे, म्हणजे ऑब्विसली दिस इज आवर अर्थ. सॉलिड स्फिअर म्हटलं तर चालेल. आणि हा जो सॉलिड स्फिअर आहे, मी तुम्हाला जर प्रश्न विचारला ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी बघायची. ऑन द सरफेस, अबोव द सरफेस, इनसाइड द अर्थ. मला असं वाटतं लक्षात आलं असेल. एक्झॅक्टली आपल्याला इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी शोधायची. आउटसाइड द सरफेस, ऑन द सरफेस, इनसाइड द सरफेस आणि ऑब्विसली सेंटरला किती असेल. एक्झॅक्टली ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी सेंटरला किती असते. मग त्याच अॅनालॉजीने हे सगळं बघायचं म्हटल्यानंतर कळालं असेल हे खूप सोपं असणार आहे. तिथेही मॅक्सिमम, मिनिमम सेम तीच अॅनालॉजी असणार आहे. मॅक्सिमम, मिनिमम, झिरो हे आपण आता बघणार आहोत. तर जर थेरॉटिकल पार्ट जर आपल्या सगळ्यांना कळाला असेल, कन्सेप्च्युअल सगळं क्लिअर आहे. आता राहिला प्रश्न, मग आजचा पॉइंट स्टडी करत असताना गॉस कशी हेल्प करणार आहे? आपलं कोर मॅथमॅटिक्स किंवा इलेक्ट्रोस्टॅटिक्सची बेसिक फ्लक्स थिअरी जी आहे ती कशी मदत करणार आहे, या सगळ्याच्या मदतीने आपल्याला याचे काही फॉर्म्युले मिळणार आहेत. आणि ऑब्विसली आपलं जर हे लक्षात राहिलं असेल ग्रॅव्हिटीचं तर 100% हे तुम्हाला नक्कीच कळणार आहे. तर थोडा वेळ न घालवता आपण लगेच सुरुवात करणार आहोत. तर बघा, मला असं वाटतं नोट्स मध्ये तुम्ही हे लिहिलं असेल.
आउटसाइड बघायचे, ऑन द सरफेस, इनसाइड अँड सेंटरवरती किती असेल. तर आता आपण याची आता आपल्याला गरज नाही. तर बघा आता आपण एकदम स्लोली इलेक्ट्रोस्टॅटिक्सच्या कोर कन्सेप्टने बघूया. बघा आता आपण डायग्राम आपली इकडे ठेवूया, इकडे एक्सप्लेनेशन मॅथमॅटिकल इकडे बघूया. तर आता आपल्याकडे हा तो स्फिअर आहे, हा स्फिअर आहे. ऑब्वियसली हा स्फिअर आपला नॉन कंडक्टिंग आहे. कसा आहे तो? नॉन कंडक्टिंग आहे. ऑब्वियसली इन्सुलेटेड. हा नॉन कंडक्टिंग स्फिअर आहे. त्याच्यानंतर मी काय म्हटलं तुम्हाला, तो चार्जड आहे. ऑब्वियसली मला हे समजून सांगावं, हा चार्ज आहे म्हटल्यानंतर तू कुठेतरी थोडासा चार्ज दाखवावा लागेल. सपोज मी या पद्धतीने तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, एवढा पुरेसा आहे. आता स्फिअर आहे, दॅट मीन्स दॅट इज जॉमेट्रिकल ऑब्जेक्ट. ऑब्वियसली जॉमेट्रिकल ऑब्जेक्ट म्हटलं की विथ द हेल्प ऑफ जॉमेट्री मला काहीतरी तुम्हाला समजून सांगावं लागेल, त्याचे स्पेसिफिकेशन्स द्यावे लागतील. म्हणून मी काय सांगतो ते बघा, आपण याला सेंटर सी समजतो. ऑब्वियसली या सॉलिड स्फिअरचे सेंटर सी हा आपण पॉइंट कन्सिडर केला. त्याच्यानंतर आपल्याला इथं रेडियस दाखवावे लागेल, त्या स्फिअरची रेडियस. या ठिकाणी आपण इथं आर कन्सिडर करूया. आर त्याची रेडियस. सिंपल जॉमेट्री घेतोय, 5th 6th 7th स्टँडर्ड. आता बघा त्याच्या पुढे आपण काय करतोय, इथं हा युनिफॉर्मली चार्जड आहे. याचा अर्थ तिथं नक्कीच आपल्याला टोटल चार्ज किती आहे हे समजून सांगावं लागेल. तर इथं मी कॅपिटल क्यू टोटल चार्ज घेतोय. मी शॉर्ट फॉर्म मध्ये लिहिण्याचा प्रयत्न करतोय, कारण जर मी छोट्या लेटर मध्ये लिहिलं तिथं पूर्ण लिहायचं म्हणजे मला ऑब्वियसली फॉन्ट छोटा करावा लागेल आणि तुम्हाला परत नोट्स मध्ये किंवा बघताना त्रास होतो. म्हणून मी शॉर्ट फॉर्म घेतोय. हा टोटल चार्ज आहे. हा टोटल चार्ज या स्फिअर मधला आहे. त्याच्यानंतर युनिफॉर्मली आहे म्हटल्याबरोबर मला डेन्सिटी सांगावी लागेल. आता याच्या अगोदर आपण लिनियर डेन्सिटी, सरफेस डेन्सिटी पाहिलेली, पण आता इथं मला व्हॉल्यूम कन्सिडर करायचं आहे. अल्फा, बीटा, गॅमा घेऊया, लॅम्बडा, सिग्मा. आता इथं आपण आपल्या बुक प्रमाणे घेऊया. इथे रो दॅट इज आवर व्हॉल्यूम चार्ज डेन्सिटी घेणार आहे मी. ऑब्वियसली कुलोम्ब पर क्यूबिक मीटर असायला हवं व्हॉल्यूम चार्ज डेन्सिटी असल्यामुळे. आणि आता बघा मग इथे V हा आपला टोटल व्हॉल्यूम असेल. ऑब्वियसली टोटल व्हॉल्यूम एका स्फिअरचा किती असायला हवा, यासाठी मला असं वाटतं कुठेतरी पाठीमागे जावं लागेल, 6th 7th स्टँडर्डला जावं लागेल. आणि मला असं वाटतं 4/3 पाय आर क्यूब हा आपला व्हॉल्यूम आहे. बघा मागच्या 5 मिनिटापासून आपण इतकं बेसिक घेतोय ना, सांगितलेली प्रत्येक गोष्ट तुम्हाला कळत असेल. टोटल चार्ज आहे, चार्ज डेन्सिटी आहे, टोटल व्हॉल्यूम आहे, हा नॉन कंडक्टिंग स्फिअर आहे, चार्ज युनिफॉर्मली डिस्ट्रीब्यूट झालेला आहे, रेडियस आहे त्याची. इथपर्यंत लक्षात आलं असेल. मग हे जर प्रत्येक गोष्ट तुम्हाला कळाली असेल तर आता आपण गॉस लॉ आणि आपलं कोर अंडरस्टँडिंग ह्या दोन्ही बाजू बघूया. बघा आता अकॉर्डिंग टू गॉस लॉ टोटल फ्लक्स आता टोटल फ्लक्स गॉस लॉ म्हटल्याबरोबर आपल्याला लगेच लक्षात आलं गॉसियन सरफेस कुठे तर 2 मिनिटांसाठी आपण असं करूया. पहिल्या केस मध्ये आपल्याला काय शोधायचंय. In first case, we have to find out the electric field intensity outside the surface. आता आपल्याला बाहेरच्या बाजूला बघायचं म्हटलं बरोबर आपण ऑब्वियसली काय करणार आहोत, एक इमॅजिनरी सरफेस घ्यावा लागेल. दॅट इज आवर गॉसियन सरफेस. आपण असे कन्सिडर करूया. इथे जास्त गोंधळ नको म्हणून मी अशा पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा डॉटेड सरफेस जो आहे आपला, ऑब्वियसली इकडे मी शो करतो तुम्हाला. हा डॉटेड सरफेस जो आहे तो मी गॉसियन सरफेस, गॉसियन नोट साठी तुम्हाला ते मी बाजूला दाखवायचा प्रयत्न करतो. इकडे या बाजूला बघा. आता मग हा गॉसियन सरफेस तो मी बाहेर का फर्स्ट केस मध्ये आपण आउटसाइड बघतोय. आणि मग इथे हा एक पॉइंट घेऊया आपण या ठिकाणी. ऑब्वियसली हा तो पॉइंट आहे, त्याला मी P नाव देणार आहे. आणि याचं सेंटर पासून डिस्टन्स सपोज आपण स्मॉल r घेऊया. अगोदर जॉमेट्री समजून घ्या.
इथे कळालं असेल. आता ही तुमच्या लक्षात आलं असेल, इन दिस केस स्मॉल r इज ग्रेटर दॅन कॅपिटल R. हे क्लिअर व्हायला हवं, हे क्लिअर असायला. आता हे सगळं कळालं असेल तुम्हाला, आणि हे जर लक्षात आलं असेल तर याच्या पुढचा पॉइंट ऑब्वियसली कसा असेल, इथे टोटल फ्लक्स फाय इज इक्वल्स, आपल्याला माहित आहे टोटल फ्लक्स पासिंग थ्रू द गॉसियन सरफेस विच इज ऑलवेज इक्वल्स टू टोटल चार्ज Q. सांगितलं मी अगोदरच, तो चार्ज याच्या आतमध्ये बसलेला आहे. एकदम गावठी भाषा सांगतोय, त्याच्या आतमध्ये एवढा चार्ज आपण लपवून ठेवला, एका बॅग मध्ये लपवला सारखा. ओके, तर आता इथे बघा, टोटल चार्ज एनक्लोज्ड बाय दॅट सरफेस और सॉरी व्हॉल्यूम. आता याच्यानंतर इनटू 1 परमिटिव्हिटी ऑफ दॅट मटेरियल. मी कुठलंही कॉम्प्लिकेशन नकोय म्हणून काय यूज करतोय, ऑब्वियसली तुमच्या लक्षात आले असेल, हे यूज करण्यामागचं पर्पज कळाला असेल तुम्हाला. ओके, मग हाच फॉर्म्युला आपला कसा होते बाळांनो, Q/ε0 टोटल फ्लक्स, आणि याला आपण इक्वेशन 1 म्हणत असतो. फोर्थ टाइम आपण हे घेतोय ऍप्लिकेशन मध्ये. त्याच्या अगोदर हे शिकत असताना एकदा म्हणजे 5 वेळा तेच रिपीट करतोय, हे लक्षात आलं पाहिजे. मग आता हे कळालं असेल तुम्हाला, हे डायरेक्टली विथ द हेल्प ऑफ गॉस लॉ आपण हे एक्सप्लेनेशन आहे, हे गॉसचं म्हणणं आहे. आता हे जर कळालं असेल तर हा छोटासा फॉर्म्युला कुठेतरी एका बाजूला आपण ठेवूया, कारण तो आपल्याला परत यूज करायचा आहे. मग आता हा छोटासा फॉर्म्युला आपण या बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करूया, आणि त्याच्यानंतर त्याला आपण मॅथमॅटिक्स अप्लाय करूया. बघा ते टोटल फ्लक्स फाय इज इक्वल्स टू टोटल चार्ज Q परमिटिव्हिटी ऑफ दॅट मटेरियल, आणि याला आपण फॉर्म्युला नंबर 1 असं म्हटलेलं आहे, हे बाजूला ठेवतो. आता पुढे काय करायचं, आता पुढे काय करायचं म्हटल्यानंतर लगेच आपल्या लक्षात आलं असेल कोअर इलेक्ट्रोस्टॅटिक्स. त्याच्यामध्ये काय बघायचं आहे, हा एवढा चार्ज इथं आहे, हा गॉसियन सरफेस आहे, हा ऑब्वियसली सरफेस S असेल, हा स्फियर त्याच्या आतमध्ये आहे, वरून हा पूर्ण सरफेस आहे, म्हणजे याचा अर्थ हा टोटल सरफेस असेल. हा टोटल सरफेस असेल तर हा छोटा आहे, त्याचा तुकडा आहे छोटासा, ऑब्वियसली डेल्टा S म्हणावं लागेल त्याला. आता मी या ठिकाणी जर तुम्हाला वेक्टर डेल्टा एस दाखवत असेल तर तो एरिया वेक्टर असेल, आणि इलेक्ट्रिक फील्ड दाखवायचं असेल तर ऑब्वियसली मला यालाच कार्य दाखवायला लागेल. आपण हॉलो स्फियर मध्ये ते पाहिलेलं आहे, त्याच्यामुळे इथे जास्त नक्कीच वेळ घेणार नाही तुमचा. हे लक्षात आलं असेल तुमचं. मग आता आपल्याला हे जर माहित असेल मीडियम सेम आहे, युनिफॉर्म चार्ज आहे, मटेरियल सेम आहे, डिस्टन्स सारखं आहे, या सगळ्या गोष्टी क्लिअर असतील तर इलेक्ट्रिक फील्ड E कॉन्स्टंट, या पॉइंटला कॉन्स्टंट कॉन्स्टंट कॉन्स्टंट, हे क्लिअर झालं पाहिजे. मग आता अकॉर्डिंग टू इलेक्ट्रोस्टॅटिक्स बेसिक थिअरी फ्लक्स फाय इज इक्वल्स टू आपल्याला काय करावं लागेल, इंटिग्रेशन आपण अशा पद्धतीने दाखवलं तर चालेल का, डेल्टा फाय, किंवा डायरेक्टली आपण असं करूया. परत गोंधळ नको, इथे बघा एक्झॅक्टली या डिफाइन करूया, डेल्टा फ्लक्स फाय इज इक्वल्स टू क्लोज्ड इंटिग्रेशन, का ते समजून सांगितलेलं बेसिक लेक्चर मध्ये, इलेक्ट्रिक फील्ड एरिया वेक्टर कॉस थीटा. झालं तोच फॉर्म्युला. मलाही फोर्थ लेक्चर घेतोय, मला थोडंसं बोर वाटतं, तेच परत सांगतोय, फक्त अप्लाय करता आलं पाहिजे, एक्झॅक्टली चेंज कुठे ओळखता आलं पाहिजे. मग आता बघा, कारण ज्यावेळेस तुम्हाला सीईटी नीट जेईला क्वेश्चन्स पडतात थोडंसं नॉर्मल चेंज करतात ना, थोडासाच असतो, खूप मोठा चेंज नसतो. मग आता इथे बघा ऑब्वियसली हा बाहेर यायला हवा, त्याच्यानंतर हा इथे असायला हवा, क्लोज्ड सरफेस आहे, माहिती आहे आपल्याला स्फियर आहे म्हणून. त्याच्यानंतर प्रश्न पडतो की कॉस थीटा काय असायला हवा, तर थीटा 0 असायला हवा, का माहिती तुम्हाला. मग इथे बघा E, आणि त्याच्यानंतर आता इथे पुढे काय होणार आहे, प्रत्येकाला माहिती आहे एरिया ऑफ स्फियर 4πr², आणि ऑब्वियसली आपल्याला तो समजावून सांगावं लागेल की इथे आपला इलेक्ट्रिक फील्ड 4πr² असायला हवा. आणि सॉरी इथे आपण टोटल फ्लक्स घेतोय, सॉरी बाळांनो अगेन एक मिस्टेक. इथे बघा आपण इंटिग्रेट केलं ना, इंटिग्रेट केलं सगळ्यांचे ऍडिशन करतो ना, हे लक्षात आलं पाहिजे. ओके, तर आता इथे बघा याचा अर्थ काय झाला, देअरफॉर टोटल फ्लक्स फाय विथ द हेल्प ऑफ बेसिक इलेक्ट्रोस्टॅटिक्स थिअरी
एरिया ऑफ दॅट गॉसियन सरफेस दॅट इज 4 पाय r स्क्वेअर आणि याला आपण फॉर्म्युला नंबर 2 म्हणणार आहोत. क्लिअर झालं असेल? फॉर्म्युला 1 कुठे, फॉर्म्युला 2 कुठे? मग आता हा आपण इथे घेणार आहोत. बघा आता किती सोपं आहे याच्यानंतर. Therefore total flux phi is equals to electric field into 4 pi r square. Equation number 2. Equation number 1, equation number 2. आता हे झालं आपलं फिजिक्स. आता फिजिक्स झाल्याबरोबर इथं कोर मॅथमॅटिक्स काय सांगते बाळांनो? मला असं वाटतं परत 6वी 7वी 8वी त्याच इथं आपण इक्वेशन्स बघायचो. लेफ्ट हँड साइड, राइट हँड साइड. जर लेफ्ट हँड साइड इक्वल असेल ऑटोमॅटिकली राइट इक्वल, तेच बेसिक अंडरस्टँडिंग. आता इथे बघा, इथे आपल्याला लगेच लक्षात आलं पाहिजे. Therefore flux, total flux phi is equals to, according to Gauss law, total charge upon epsilon 0, and according to core electrostatics theory, E into 4 pi r square. सपोज याला आपण इक्वेशन नंबर 3 म्हणूया. काय फरक पडतो एखाद्या इक्वेशन एक्स्ट्रा नंबर दिला तर? आता हे बघा, आता मी हे या बाजूला घेतो. E is equals to, हे इकडे घेणार आहे Q upon 4 pi r square into हे as it is epsilon 0 आणि याला इक्वेशन नंबर 4 म्हणतो. तर आता हे तुमच्या लक्षात आलं असेल की आपले जे इक्वेशन येणार आहे ते कशा पद्धतीने येणार आहे. आता याला तुम्हाला आणखी किती सिम्प्लिफाय करायचे हे तुमच्यावरती डिपेंड आहे. आता काय करू शकतो आपण याला, तर इथे तुमच्या लक्षात आलं असेल हा टोटल चार्ज आहे, हा फॉर्म्युला यूज करू शकतो. तर आता ही डायग्राम मला असं वाटतं सगळ्यांनी ड्रॉ केली असेल, समजून घेतली असेल. तर आता आपण या स्पेसचा प्रॉपर यूज करूया. बघा इकडे 1 नंबर फॉर्म्युला, 2 नंबर फॉर्म्युला, 3, 4. आता आपण हा स्पेस यूज करणार आहोत. ओके, तर आता याची गरज नाही आपल्याला. बघा या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या असतील. तर बघा आता याच्या पुढे आपल्याला मी मुद्दाम खूप स्लोली आजचं लेक्चर घेतोय. त्याचं कारण इथं कन्सेप्ट खूप साधी सोपी आहे, मॅथमॅटिक्स थोडंच लेंदी आहे, म्हणजे 2-3 ठिकाणी वापरायचे म्हणून. तर आता इथे बघा हे क्लिअर झालं असेल. आता तुम्ही काय करणार आहात, याला आणखी सिम्प्लिफाय करायचं म्हणजे फार तर फार काय करू शकता तुम्ही. तर मला असं वाटतं याच्यामध्ये चेंज करू शकता. कशा पद्धतीने? साधी गोष्ट आहे. मला सांगा टोटल चार्ज Q इज इक्वल टू कशा पद्धतीने घेऊ शकता? तर डेन्सिटी रो इनटू टोटल व्हॉल्यूम. नसेल लक्षात आलं, उलटे घेऊ आपण. डेन्सिटी रो इज इक्वल टू टोटल चार्ज Q अपॉन टोटल व्हॉल्यूम. हे माहिती असतं ना आपल्याला, मग आपण 12 लावत ना, डायरेक्ट आलं पाहिजे. मग आता मला सांगा टोटल Q इज इक्वल टू, ओके. आता इथं हा प्रश्न पडतो की इथं व्हॉल्यूम काय आहे? व्हॉल्यूम चार्ज डेन्सिटी युनिफॉर्मली आहे. आपला सॉलिड स्फिअर होतं ना. मग आता मला सांगा याचा अर्थ डेन्सिटी रो इनटू 4/3 पाय r क्यूब. आणि मला असं वाटतं की आता ही जी व्हॉल्यूम ही आपण फाइंड आउट केलेली व्हॅल्यू जी आहे हीच व्हॅल्यू आपण इथे ठेवणार आहोत. दुसरं आपण काय करणार नाही. आता हे लक्षात आलं असेल तुमच्या, त्याच्यावरून आपण बघूया. मग हा जो फॉर्म्युला आहे तुमचा, बघा ते इकडे since total charge Q is equals to density into volume, therefore Q is equals to rho, volume माहिती आहे आपल्याला 4/3 pi r cube. क्लियर आहे? आता याच्या हीच व्हॅल्यू तर ठेवावी लागेल. therefore इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी काय करतोय, आउटसाइड बघतोय. इथं कळालं पाहिजे हा व्हॉल्यूम आहे त्याचा, बरोबर आहे ना, हा व्हॉल्यूम आहे ना त्याचा. आता इथं इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे, इथं या ठिकाणी बघत असताना तुम्ही या ठिकाणी आपण इथं बघतोय की आपल्याला एक छोटासा चेंज करायचा होता. आता इथे या ठिकाणी आपण r घेतो, या ठिकाणी आपण r घेतोय. आणि आता जर तुम्ही सॉलिड स्फिअर कडे जर गेलं तर तुमच्या लक्षात आलं असेल हा जो आहे तो ऍक्च्युअल स्फिअर आहे, तो ऍक्च्युअल स्फिअर आहे. आणि गॉसियन सरफेस साठी तुम्ही हा r यूज केलेला आहे. मग आता आपण कन्फ्यूज होतो आपण की दोन्हीकडे r कसा आहे. तर एका ठिकाणी आपण मिस्टेक केलेली असते आणि ती मिस्टेक आपल्याला त्यावेळेस नाही कळत की ज्यावेळेस आपण फाइंड आउट करत होतो. आता लगेच लक्षात आलं असेल या ठिकाणी
हा क्लोज्ड सरफेस आहे तो कुठला आहे? गॉसियन सरफेस आहे. हे आपण पर्पजफुली आता करतो. त्याचं कारण असं की बऱ्याचदा ह्या गोष्टी होत जातात. आपल्याला गॉसियन सरफेस म्हटल्याबरोबर हे क्लिअर झालं पाहिजे की तुम्ही जो क्लोज्ड सरफेस घेतला त्याच्या डायमेन्शन्स घ्यायचे. ऑब्वियसली हा सॉलिड आहे आणि गॉसियन साठी आपण स्मॉल आर ठेवला. आणि इथे तुम्ही बॅक जर गेलं तर तुमच्या लगेच लक्षात येईल, तुम्हाला सांगितलं होतं आर इज ग्रेटर दॅन दिस कॅपिटल आर. म्हणजे इथं तुमच्या हे लक्षात आलं पाहिजे व्हॉल्यूमला हे बरोबर आहे, पण गॉसियन सरफेस साठी इथं काय होणार आहे? तर हा नक्कीच चालणार नाही आपल्याला. का? कारण गॉसियन सरफेस that is bigger than the actual solid sphere. म्हणजे याचा अर्थ इथे ही जी मिस्टेक आहे आपली ती आपल्याला लगेच लक्षात आलं पाहिजे. अरेच्या हे असं नाहीये. तर आता इथे बघा लक्षात आलं असेल तुमच्या, कारण हा गॉसियन सरफेस आहे, क्लिअर झाला असेल. तर आता इथे हे क्लिअर झालं असेल. परत ह्या मिस्टेक होता कामा नये. आता बघा जर तुम्ही हे क्लिअर केलं असेल, तुमच्या हे लक्षात आलं असेल, तर आता आपण याच्यामध्ये बघा इथे therefore electric field E is equals to इथे Q upon 4 pi r square epsilon 0. आता कळालं असेल तुम्हाला आपल्याला एक्झॅक्टली चेंज काय करायचं तो इथे रो into 4 by 3 pi r cube upon Q ची किंमत ठेवली आपण. आता आपल्याला काय करायचे 4 pi r square epsilon 0. आता बघा इथं जर पूर्ण लक्ष असेल तुमचं तर आपण याला सिम्प्लिफाय करतोय. सिम्प्लिफायचा मीनिंग कळतोय ना बाळांनो? सिम्प्लिफाय म्हटल्याबरोबर 2 मिनिटात लक्षात आलं पाहिजे. आपल्याला सोपं करायचं पडले. आता किंवा तुम्ही इथं जरी थांबला असता तरी चाललं असतं या ठिकाणी असो. तर आता बघा याला सिम्प्लिफाय करणार आहोत म्हणजे आपण नेमकं काय करणार आहोत बघा. तर ऑब्वियसली इकडे लक्षात आलं असेल रो आर क्यूब अपॉन हा जो 3 आहे तो खाली येणार आहे ऑब्वियसली 3 r स्क्वेअर एप्सिलॉन 0. आणि आपल्याला हा एक फॉर्म्युला मिळेल ज्याच्या मदतीने आपण इलेक्ट्रिक फील्ड फाइंड आउट करणार आहोत. कुठं? त्या स्फेअरच्या बाहेर करणार आहोत. तर मला असं वाटतं तुम्हाला हा फॉर्म्युला यूज करायचा असेल करा किंवा हा यूज अगेन ओके तुम्हाला हा फॉर्म्युला यूज करायचा असेल करा किंवा हाही फॉर्म्युला तुम्ही यूज करू शकता. तर या दोन गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील तर मला असं वाटतं स्फेअरच्या बाहेर इलेक्ट्रिक फील्ड फाइंड आउट करणं किती इझी आहे हे तुम्हाला कळालं असेल. तर पटकन मला प्लीज फास्ट तुमच्या नोट्स मध्ये मला दिसलं पाहिजे हा चेंज. ओके ही आपली मिस्टेक होती, हे आपण पर्पजफुली केलं होतं. ओके प्लीज करेक्शन असो फास्ट आणि तुमच्या नोट्स मध्ये मला ते फास्ट दिसायला पाहिजे. प्लीज फास्ट. ओके तर बघा आता हे सगळ्यांनी लिहिलं असेल, लिहून झाला असेल तुमच्या नोट्स मध्ये मला हे दिसायला हवं. आता बघा म्हणजे याचा अर्थ याचं कन्क्लुजन एवढी बडबड केल्यानंतर याचं फायनल कन्क्लुजन काय बघा. इलेक्ट्रिक फील्ड इज इक्वल्स टू Q टोटल चार्ज which is enclosed by that solid sphere upon 4 pi epsilon 0 r square. टोटल चार्ज स्फेअर मधला कॉन्स्टंट आहे, कॉन्स्टंट परमिटेड ऑफ दॅट मटेरियल कॉन्स्टंट. याचा अर्थ काय इलेक्ट्रिक फील्ड कॉन्स्टंट इक्वल प्रोपोर्शनल r स्क्वेअर. हे क्लिअर व्हायला हवं कॉम्पिटिटिव्ह एक्झाम्स. तर आता बघा याच्यामध्ये हे लक्षात द्यायला हवं की जर हा सॉलिड स्फेअर असेल हा याच्या बाहेर जर तुम्हाला इलेक्ट्रिक फील्ड कुठलाही पॉइंट असेल तिथे जर बघायचे असेल तर इलेक्ट्रिक फील्ड इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल डिस्टन्स स्क्वेअर. पुढे चेंज होत राहणार आहे त्याच्यामुळे हे क्लिअर व्हायला हवं. तर मला असं वाटतं हा पॉइंट लक्षात आला असेल, प्रत्येक छोटी गोष्ट कळाली असेल. तर आता आपण याच्या पुढे जाणार आहोत. पुढचा पॉइंट घेणार आहे. आजच्या लेक्चर मध्ये आपण आउटसाइड आणि ऑन द सरफेस हे दोन पॉइंट घेऊया कारण एकच लेक्चर लेंदी होईल. आणि त्याच्यानंतर दुसरा जो पॉइंट दुसरे जे लेक्चर आहे त्याच्यामध्ये आपण इनसाइड आणि ऑन द सेंटर बघूया. तर बघा इथे बी पॉइंट साठी बघूया आपण किंवा याची गरज नाही, हे नोट्स मध्ये तुम्ही घेतलं असेल. बघा हा फायनल फॉर्म्युला वाटलं तर आपण या ठिकाणी घेऊया. इथे
ओके, तर आता बघा हा फॉर्म्युला शेवटी इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी आउटसाइड द स्फेअर दॅट इज टोटल चार्ज एनक्लोज्ड बाय दॅट सॉलिड स्फेअर अपॉन 4 pi r square into 1 upon permittivity of that material, surrounding material. हे लक्षात आलं असेल आणि आउटसाइड आहे. आता आपण याच्या पुढे जाणार आहोत ऑन दी सरफेस. आपल्याला आता ऑन दी सरफेस शोधायचे. बघा आता ऑन दी सरफेस साठी किती याच्यापेक्षा आता सोपं असेल कारण आपण फर्स्ट इक्वेशन शोधलेलं आहे. ओके, तर आता बघा अगेन तीच एनालॉजी असेल. हा आपला सॉलिड स्फेअर असायला हवा. सेम रेडियस ऑफ दॅट स्फेअर, चार्ज डेन्सिटी, युनिफॉर्म चार्ज डेन्सिटी असेल, टोटल चार्ज एनक्लोज्ड बाय दॅट स्फेअर असेल, टोटल व्हॉल्यूम ऑफ स्फेअर असेल. हे सगळं क्लिअर आहे. आता करायचं एक्झॅक्टली काय करायचं आपल्याला, तर बघा आता आपल्याला इलेक्ट्रिक फील्ड ज्या पॉइंटला शोधायची तो पॉइंट आहे कुठे. आता तो आउटसाइड नाहीये, ऑन द सरफेस आहे. ऑब्विसली मला इथे पुढे तो पॉइंट घ्यावा लागेल, त्याला परत पी म्हणावं लागेल. मग हा छोटासा एरिया परत घ्यावा लागेल. परत हे डिस्टन्स ऑब्विसली आर एवढं असायला हवं. मग आता हे डिस्टन्स सेम आहे. हा ऑब्विसली डेल्टा एरिया असेल, त्याचा एरिया वेक्टर आपण इकडे दाखवूया. इलेक्ट्रिक फील्ड याला पॅरलल असेल. सेम एनालॉजी सगळं सारखं. मग हा फॉर्म्युला जर आपण पाहिलं एक्झॅक्टली असंच भेटणार आहे आपल्याला फॉर्म्युला. Therefore, electric field is equals to total charge 4 pi r square into permittivity असायला. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा फॉर्म्युला नंबर 6 मिळाला. तोच फॉर्म्युला मी इकडे एक्स्ट्रा म्हणून नंबर दिलाय. मग हे जर क्लिअर झालं असेल तर आता याला आणखी सिम्प्लिफाय कसं करू शकता. फायनली कन्क्लुजन बघायचं आपल्याला. तर आता बघा इथं. ओके, तर आता बघा आता हा फॉर्म्युला आपल्याला डायरेक्टली भेटलेला आहे. आता याच्यात परत तुम्हाला चेंज जर करायचं असेल, सिम्प्लिफाय करायचं म्हटलं तुम्ही तुमचं डोकं वापरलं तरी चालेल. अगेन क्यू फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला. बघा आता या ठिकाणी परत तुम्हाला जर इलेक्ट्रिक फील्ड शोधायची असेल, इलेक्ट्रिक फील्ड इज इक्वल्स टू अगेन क्यू ची किंमत माहिती आहे तुम्हाला. बघा इथे क्यू टोटल चार्ज क्यू इज इक्वल्स टू म्हटल्यानंतर आपण पाहिलं होतं क्यू च्या ठिकाणी काय येणार आहे, डेन्सिटी टोटल व्हॉल्यूम त्या पूर्ण सॉलिड सरफेसचा. आता इंटरेस्टिंग गोष्ट आहे तिथे असणारा गॉसियन सरफेस हा सॉलिड स्फेअर आहे आणि त्याच्यावरतीच तुम्हाला शोधायचं आहे. म्हणजे तुमचा गॉसियन सरफेस सुद्धा त्या सॉलिडचा सरफेस असला पाहिजे. हा पॉइंट रिपीट बघा, रिपीट आहे का तुम्ही व्हिडिओ मध्ये. मी काय सांगतो बरं, तुमचा तो पॉइंट that point at which you have to measure electric field intensity, that point lies on the center of that solid sphere. हे विसरू नका. आणि मग आता याचा स्फेअर ही तोच आहे, गॉसियन सरफेस ही तोच आहे. हे क्लिअर असलं पाहिजे. म्हणून 4 pi r square अगेन एप्सिलॉन 0. आता इथं बघा इथं रो अगेन 4/3 pi r cube व्हॉल्यूम आहे, डेन्सिटी आहे. त्याच्यानंतर हे 4 pi r square एप्सिलॉन 0. आता याला तुम्हाला काय करायचंय, याला तुम्ही करणार काय आहात एक्झॅक्टली सिम्प्लिफाय. म्हणजे सिम्प्लिफाय करणं म्हणजे काय, एखादा फॉर्म्युला सिम्पलेस्ट वे मध्ये आणणं. जास्त नको ना. आता इथे काय करणार, अगेन 4 नको आहे, पाय नको आपल्याला, r square आणि हे कॅन्सल होईल. याचा अर्थ आपल्याकडे इथे काय राहणार आहे, रो r आणि इथं हे 3 खाली येणार 3 एप्सिलॉन 0. आता चेंज एक्झॅक्टली कुठे झाला कळालं असेल. बघा therefore electric field E on the surface of solid sphere is equals to rho r 3 एप्सिलॉन 0. याला 7 नंबर फॉर्म्युला म्हणूया. आता मी फॉर्म्युला नंबर 5 फॉर्म्युला नंबर 7 याचं कंपॅरिझन करणार आहे. फॉर्म्युला नंबर 5 फॉर्म्युला नंबर 7 याचं कंपॅरिझन करणार आहे. आता हा जो याचं कंपॅरिझन करायचं म्हटलं तर लक्षात आलं असेल की आपण फायनल जो फॉर्म्युला पाहिला होता ज्याच्यामध्ये इलेक्ट्रिक फील्ड इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू r स्क्वेअर भेटलं होतं आपल्याला. त्या केस मध्ये आपला आउटसाइड असल्यामुळे आपण स्मॉल r म्हटलं होतं, मिस्टेक. आणि आता इथं
या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल इलेक्ट्रिक फील्ड इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू आर, हा फरक पडतो, हे लक्षात आलं असेल आणि हाही फॉर्म्युला तुम्हाला कळाला असेल. तर बघा इलेक्ट्रिक फील्ड आउटसाइड द सरफेस कशी आहे, इलेक्ट्रिक फील्ड ऑन द सरफेस कशी आहे. तर मला असं वाटतं हे दोन्ही पॉईंट कळाले असेल. कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या जर अँगलने जर बघितलं तर तुम्हाला हे कळायला हवं की रिलेशन कसे आहेत, कन्क्लुजन्स कसे आहेत, क्वेश्चन कसे टेस्ट होऊ शकतात. आणि जर हे दोन पॉईंट क्लिअर झाले असतील तर लेक्चर खूप लेंदी नकोय म्हणून आपण याचा पुढचा पार्ट पुढच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. त्याच्यामध्ये आपण काय बघणार आहोत तर ऑब्विसली राहिलेले दोन पॉईंट ज्याच्यामध्ये इलेक्ट्रिक फील्ड इनसाइड द स्पेअर बघायची आणि सेंटरला बघायची. हे क्लिअर झालं असेल तर पुढचं लेक्चर फार तर 15 मिनिटांमध्ये क्लिअर होऊन जाईल. तर आज आपण इथेच याच ठिकाणी थांबणार आहोत. बाय.